हे घ्या वाळ्याचे सरबत. मग कसा काय गेला आजचा दिवस? चांगला गेला. आज मालकीण बाईंच्या भूमिकेत होतात म्हणून विचारले. जमले का सारे माईं सारखे? हो, मी सारखी डोळ्यांसमोर माईंना सांगत होते. मग आठवत होते काय करावयाचे, कसे वागावयाचे ते. उत्तम. म्हणजे सारे जमले ना नीट? हो. आणि अभ्यासाचे काय? अहो काय विचारतो आहोत आम्ही? म्हणजे मी प्रयत्न करीत होते पण नाही जमले असेच ना? म्हणजे आपण अभ्यास केलाच नाहीत की करावयाचा विचारच सोडून दिलात? नाही नाही तसे नाही. मी शब्द जुळवीत बसले होते पण कोणीतरी बोलावले किंवा कोणीतरी बोलले असेच ना? हो. हे पहा रमाबाई, आपण आज कोणतेही काम करावयाचे असेल तर अशा सबबी सांगून उपयोग नाही. हे सारे आपण शांतपणे सहन करून आपले काम करीतच राहावयास हवे. मनी ध्यास असला की आपण कसेही करून काहीही करून वेळ काढतो तेव्हा उद्यापासून अभ्यासात हयगय नको. अभ्यास हा फार महत्वाचा आहे. आपण आत्ता दुर्लक्ष केले तर आपल्या हातात असलेली अमूल्य संधी आपण गमावून बसू हे विसरू नका. अभ्यास हा हवाच. बरे रमाबाई इकडे येता. आज सायंकाळी अन्नपूर्णा वहिनींच्या अध्यक्षतेखाली महिलांची एक सभा होणार आहे. आम्ही जाणार आहोत. आपण येणार आमच्या सोबत? मी येईन ना. बरे आपण असे करूया, आम्ही चटदिशी आपणास एक छोटेसे आणि सोपेसे भाषण लिहून देतो. तुम्ही तेवढे पाठ करा आणि आजच्या सभेमध्ये तुम्ही सुद्धा एक भाषण म्हणा. काय? मी आणि भाषण? अगो बाई, अगो कासराभर दिवस वर आला तरी चूल अजून आपली थंडच छान. काय गो दुर्गे, हा नाही तुझी ती ताई जाताना त्या नगभर पोरीवर आणि तुझ्यावर ना घर सोडून गेली होती छान. अगो आज ही सुभद्रा नसती ना तर सगळे उपाशी राहिला असता तो या घरात. सुभद्रा काकू, अहो आत्ताची सगळी तयारी सांगितली मी सोमण काकूंना. हो का? काय काय सांगितलेस मला तरी कळू दे. अहो घोसाळ्याची भाजी करूया मुगाची डाळ घालून. दारची ताजी घोसाळी आहे. तुरीची आमटी मी भाजलेल्या तिळ खोबऱ्याची चटणी करेन म्हणते. दुर्गे काय हा बेत, ते नाही हो चालायचे. मी तर म्हणते भरली वांगी करूयात आज. अगो कालच गोडा मसाला दळलाय ना मी ताजा. भरली वांगी, ज्वारीची भाकरी, मिरचीचा खरडा आणि काकडी घालून कढी, हा बेत ठरला कळले. मी लागतेच आता कामाला. सोमण काकू, चारच बोट जमली का त्या कळशीत बुचकळायला? हात घालायचं होतात ना पूर्ण. बाई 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 काय म्हणावे यांना, अहो एवढं वय झालं तुमचं ना तरी साध्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला समजून सांगायला लागतात अजून. आता उभ्या करायलाय तिथे, बाहेर जा आणि ओतून द्या ते पाणी, ताज्या पाण्याची कळशी भरून आणा जा. कठीणच आहे ग बाई यांचे सगुणे. इथे नुसते उभी का राहणार आहेस तू? नाही ना, स्वयंपाक आजच करायचा आपल्याला, त्यामुळे हात चुटू चुटू चालव आणि चुटू चुटू हळूहळू नाही कळले. जा काकडी सोलून दे मला जा. बाई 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 एक एक घ्यान भरली येतो या घरात. शी हे काय आलात तुम्ही इतक्या लवकर?
आणि वहिनी सरस्वती दिसत नाहीये. येईल संध्याकाळी. जाऊ बहिणी, तिला ठेवून घेतले. वाटलेच होते मला, वाटलेच होते. तिला कायमची ठेवून घ्यायची तयारी असेल त्यांची. आणि ती काय, ती तयारच आहे का पायावर? तिची लक्षणं काही मला ठीक दिसत नाहीयेत. हा काय रे, तुमचे चेहरे असे पडलेले का? कुणी काही बोललं का तिकडे? काही झालंय का तिकडे? वहिनी सांगा, काही झालंय का तिकडे? केशव थांब, सांग मला काय झालंय तिकडे. हत्या, पूजा होईपर्यंत सगळे ठीक होते. नंतर आम्ही पहिल्या पंक्तीस बसलो, तेव्हा काकांनी अण्णांना पानावरून उठवले आणि म्हणाले, तुम्हाला शेवटच्या पंक्तीस बसावे लागेल. तेव्हा आई ताडकन उठली आणि आम्हाला घेऊन निघाली. तेव्हा अण्णाही आले पाठोपाठ. अपेक्षितच होते मला. जा, हात पाय धुवून घ्या, गरम गरम भाकऱ्या टाकते. जा पळा, जा. अण्णा चलताय ना? नाही म्हणजे डोक्यावरच छप्पर हिसकावून घेतील, ओठाशी आलेला घास सुद्धा हिसकावून घेतील. पण तुमचा आणि वहिनींचा खरेपणा, चांगुलपणा, तो तर हिसकावून घेता येणार नाही ना त्यांना. चला, गरम गरम भाकऱ्या टाकते, खाऊन घ्या. हे घ्या बाळंबच्चे. हे काय? त्यात काही रुपये आहेत, यातून सावकाराचे उरलेले व्याज भागेल, मग टप्प्या टप्प्याने मुद्दलही देऊन टाकू. माधव, गेली कित्येक वर्ष आम्ही भाऊसाहेबांना सांगत आलो, कर्ज प्रकरण मिटवा, उदारवृत्तीला आळा घाला. पण हसो, माधवा तू घर खरेदी करण्याबाबत काही करणार होतास? होय, मालकांकडून काही अडचण येईल असे नाही वाटत आम्हास, परंतु आम्हीच पैशांची जुळवाजुळव करीत आहोत. पैशांची व्यवस्था झाली की आम्ही एका क्षणाचाही विलंब न करता खरेदी खत करणार आहोत. भाऊसाहेबांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहावयाचा आहे आम्हास. माधवा, तुझा भाऊसाहेबांवर, ताई माईंवर किती जीव आहे याची कल्पना आहे आम्हास. हे घर अगदी सुने वाटत असेल नाही तुला? होय, परंतु बाळंबटजी, आपण आहात आणि आपल्या प्रतीही आमच्या मनी भाऊसाहेबां इतकेच प्रेम आहे. भाऊसाहेबांनी भले खर्च केले, परंतु त्यांनी ज्या मायेने, प्रेमाने आणि स्नेहाने हे मोठे कुटुंब उभे केले, तो आपणा साऱ्यांचाच आधार आहे. खरे. स्त्रियांनी न घाबरता, न डगमगता, आपला विश्वास ढळू न देता शिक्षण हे घेतलेच पाहिजे. स्त्रियांनी न घाबरता, न डगमगता, आपला विश्वास ढळू न देता शिक्षण हे घेतलेच पाहिजे. शिक्षणाचा पाठ गिरवत असताना आपल्या घरातील थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आणि उचित सन्मान राखून आपला संसार देखील आपण चांगला केला पाहिजे. हे येथे जमलेल्या सगळ्या स्त्रियांनी लक्षात ठेवा.
छान रमाबाई, निघावयाचे का आपण? भाषण तर छान पाठ झालेले दिसते, होय ना? हो, म्हणजे नाही, म्हणजे हो झाले. और रमाबाई आपण नर्वस नका हो. हो म्हणजे घाबरून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका. चला निघायचे का आपण? स्वतः मला भाषणाची खूप भीती वाटते आहे, त्यापेक्षा मी नाहीच येत इथे. मी ना स्वयंपाकात मदत करते. हे पहा रमाबाई, असे काही चालावयाचे नाही. आणि आज जर आपण आला नाहीत आणि सभेत भाषण केले नाहीत तर आम्ही काही आपल्याशी बोलणार नाही, हे ध्यानात असू द्या. पण स्वतः मी बरे येते मी. पण मी जर भाषण विसरले किंवा घाबरले तर मी आपला हात अगदी घट्ट पकडून ठेवीन. आपण रागवणार नाही ना? और रमाबाई, आपण नवमतवादी असलो तरी आपल्या समाजाचे अजून एवढे परिवर्तन नाही झालेले. आपण भर सभेत आमचा जर हात पकडलात तर ते योग्य दिसेल का? पण तेथे तर सगळे आपले स्नेहीच असतील ना मग? अरे हो, खरे. चालेल, चला निघूयात. हो चला या. हे पान नवीन आल्यासारखं वाटतंय, पण पान येऊन काय उपयोग? पानाला पै लागली पाहिजे ना. पांडुदा, हे झाड कधी मोठं होणार? अरे देवा, पर हे झाड छोटं कसं काय झालं? म्हणजे काल रात्रीला मी सावता बघितलं तेव्हा हे एवढं मोठं झालं होतं, हे आता छोटं कसं काय झालं? काय तरी काय आता? अहो काल रात्रीलाच बघितलं ना मी सावता. काय हे साधं सुद्धा झाड नाहीये, जादूचं झाड आहे ना असं वाणारच. पर आता पण पांडुदा, या झाडाला पैसे लागतील ना? आता हे असं मोठ्याच छोट व्हायला लागलं म्हणजे. पण असं कसं झालं? काय हो बाबा, नाही म्हणजे तुमच्या मनामध्ये कुणाबद्दल दुष्ट विचार आले का? मी कशाला दुष्ट विचार करू? नाही नाही हो, म्हणजे तुमचा स्वभाव तसा लई गोड आहे. पर काय, याला तोंड घशी पाडतो, याला अद्दल घडवतो, असे काही दुष्ट विचार आले का मनात? म्हणतो नाही म्हणजे कसं आहे, आतापर्यंत तुम्ही चांगले विचार करत होता लोकांबद्दल म्हणून हे झाड एवढं मोठं झालं. पर हे झाड भचकन असं बारीक झालं म्हणजे नक्कीच तुमच्या मनात काय विचार आला असेल ते तुम्हीच बघा, तुम्हीच विचार करा. हे म्हणजे फारच आहे, कुणाबद्दल असा विचारही करायचा नाही. ती रमा जिथे तिथे ना खुपसून मोठेपणा करते, तिच्याबद्दल मनात सुद्धा विचार करायचा नाही. नमस्कार माधवराव. नमस्कार. आम्ही म्हटले आज माधवराव येण्याचे चिन्ह दिसत नाहीयेत. अरे वा, रमाबाई देखील आलेत. बरे झाले, आज महिलांची सभा आहे त्यामुळे त्यांनी यायलाच हवे. एक वेळ तुम्ही आला नसतात ना तरी चालले असते. काय रमाबाई? हो या पुढे या. आणि आज रमाबाई फक्त श्रवण भक्ती करणार नाहीत तर त्या आज भाषणही करणार आहेत. काय हो?
स्वतः मी या सगळ्यांसमोर नाही बोलत का हो पाठ केलेले भाषण विसरला नाही ते आहे लक्षात पण आम्हास खूप भीती वाटते आहे काय झाले रमाबाई त्यांना पाठ केलेले भाषण सगळ्यांसमोर बोलावयाची भीती वाटते आहे रमाबाई या इकडे रमाबाई तुम्हाला भीती वाटणे अगदी साहजिक आहे पहिल्यांदाच भाषण करताय ना पण बिलकुल घाबरू नका मी सुद्धा घाबरले होते पहिल्यांदा भाषण केले तेव्हा पण एकदा का भाषण झाले की हळूहळू आपल्याला सारे जमते तुम्ही बिलकुल घाबरू नका आम्ही आहोत ना साऱ्या जणी आणि भीती वाटली तरी बेधडक बोला मी आहे तुमच्या बरोबर चला काय झाले रमाबाई गुरुंना नमस्कार नको का करावयास जा हो मोठ्यावा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी सौ रमाबाई रानडे या देखील आज चार शब्द बोलणार आहेत अरे पांडू अरे पूजा आटपली आरती करायची नैवेद्य नाही आला अजून काय समस्या आहे तुम्हाला तर माहितीये बाळंबटजी ताई काकू आणि माई नसल्यामुळं सुभद्रा काकूंनी अख्या घराचा ताबाच घेतल्यागत झाले दुर्गा अक्कांनी समध्या स्वयंपाकाची तयारी केली होती सुभद्रा काकूंना हे कळलं त्यांनी तांडवच केलं समध्या भेद रद्द केला त्यामुळे उशीर होणारच ना काय हट्टीपणा त्यांना म्हणून आटपा लवकर नैवेद्याला उशीर करून देवांना खोळंबट ठेवणे योग्य नाही या घरात असे कधी घडलेलं नाहीये जा लवकर जा जा सांग त्याला जा काय कशाला गरीबाची मान कापताय तुम्ही म्हणजे नाही म्हणजे तुम्हाला सुभद्रा काकूंचा स्वभाव माहितीये तुम्ही आता जे बोललात ते जसं आहे तसं मी जाऊन सांगितलं तर मला फाडूनच जा सांग त्यांना म्हणून माझा निरोप आहे देव खोळंबले बरे नाही जा जा सांग त्याला लवकर आता तुम्ही म्हणताय तर जातो सोळावर आपलं काय तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की वैदिक संस्कृतीमध्ये देखील स्त्रियांना विद्याभ्यास करण्याचा वादस्पर्धांमध्ये वाद करण्याचा आणि विदुषी म्हणून आयुष्य जगण्याचा संपूर्ण अधिकार होता गार्गी मैत्रेयी यांसारख्या विदुषी तर आपणास माहितीच आहेत गार्गी आणि मंडन मिश्र यांच्यातला वादही खूप प्रसिद्ध आहे काळाच्या ओघात स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला केवळ पुरुषच नव्हे तर स्त्रिया सुद्धा स्वतःला कमी लेखू लागल्या स्वतःच दासी समजू लागल्या पण तसं नाहीये स्त्री ही पुरुषाची सहधर्मचारिणी असते त्यामुळे दोघांनी मिळूनच संसाराचा रथ चालवावयाचा असतो त्यामुळे मधल्या काळात प्रविष्ट झालेल्या अनिष्ट रूढी मोडून आपण स्त्री शिक्षणाला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा निश्चय करूया आणि आजच्या सभेचा आणखी एक विशेष म्हणजे आपल्या सगळ्यांचे मुख्य पाठीराखे आणि अनेकविध सभांचे संस्थापक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या पत्नी सौ रमाबाई रानडे या देखील आज चार शब्द बोलणार आहेत मला ठाऊक आहे त्यांना पाहण्यास त्यांचे विचार ऐकण्यास तुम्ही सगळे खूप आतुर आहात याची जाणीव आहे आम्हाला त्यामुळे आता मी सौ रमाबाई रानडे यांना पाचारण करते